फ्रेंड, वेलकम टू अवर ब्लॉग. फायनली मी आलेले आहे राजगुरुनगरमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे का, आज आपण जाणार आहे शॉपिंगला. आणि शॉपिंग आहे सोन्याची नाही, 1 ग्राम सोन्याची. चला मग. आणि तुम्हाला एक इथं दुकानात आल्यावर मला एक विषय कळला. तो म्हणजे मला स्वामींचं पेंडन घ्यायचं होतं, ते घेण्यासाठी आम्ही आलेलो. पण ते पेंडन नाही, पण इकडे आल्यावर मला एक विषय कळला. तो म्हणजे काहीतरी सोन्याची बिशी असतं असं मी यूट्यूबला ऐकलंय. तर ती सोन्याची बिशी काय असते हे पाहण्यासाठी माझा व्हिडिओ बघत राहा. चला विचारूया आपण काय असते सोन्याची बिशी. चला बघूया. हो इथे कागद दिशा या श्रीपतंग ज्वेलर्स चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये असं 1000 रुपयाची विषय, 100 रुपयाची विषय. त्याच्यामध्ये 1000 रुपयामध्ये तुम्हाला सोनं भेटतं 22 कॅरेट, ठीक आहे. आणि 100 रुपयाच्या विषयामध्ये तुम्हाला चांदी किंवा वजन मिळून. त्याच्यामध्ये दर महिन्याला आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे. त्या लकी ड्रॉचा फायदा असा होतो की जर तुम्हाला विषय लागली पहिल्या महिन्यामध्येच तुम्हाला तेवढे पैसे मिळून जाताना तुम्हाला तेवढी खरेदी करता येईल, ठीक आहे का नाही त्यांच्याकडे पेंडन? नाही बनवायला लागेल म्हणून. बनवा ना. किती पैसे लागतील? अर्ध तोळा लागेल. तिकडे सांगितलं ना आपल्याला तसं. हे खोटं आहे ना, 1 ग्राम आहे. नाही म्हणतात. अरे बाबा, 1 ग्राम मध्ये नाही बनत. नाही म्हणून म्हणतात. मग जाऊ दे, विषय सोडून. तुमच्या काय म्हणत असं. पैसे नाही आमच्याकडे एवढे. काशिवा बघ किती मोठा आहे. 6 असं आहे. 4 3 4 काशिवांची डिझाईन किती मोठी होती. 1 2 3 4 याचा कासवा. बघा विषय तर मला भेटले आहे 1 ग्रामची चमचे. तुम्हाला काढायचं, तुम्हाला पण भेटून जाईल. चला. तर मग मित्रांनो, तुम्हाला जर विषय लावायची असेल तर लावा. मी तर लावली, बघितली. पहिला ट्राय मारायला काय झालं, एक ट्राय मारला. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ ब्लॉग.